आपल्या परिचयाचा विषय बाबासाहेब जेव्हा परदेशात शिकायला जातात आणि माता रमाईला पत्र पाठवतात, रामू मी सुखरूप पोचलो, माझी काळजी करू नको. आणि बाबासाहेबांचं पत्र बघून माता रमाईलाही वाटतं आपणही बाबासाहेबांना पत्र लिहावं, बरोबर, आपली खुशाली त्यांना कळवावी. आणि म्हणून माता रमाई आपल्या मोडक्या तोडक्या शब्दात मोडक्या तोडक्या अक्षरात बाबासाहेबांना पत्र लिहितात. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी गायक आमचे आधारस्तंभ, सगळ्या कलाकारांची भाकर आहे त्यांचं गाणं, असे आमचे मनोज राजा गोसावी यांची रमाई. प्रत्येक प्रोग्राममध्ये मी हीच रमाई गाते आणि म्हणून गात आहे बघा. रमाई बाबासाहेबांना पत्र लिहितात. साहेब अहो पत्रात लिहिते रमाई, बाबासाहेबांना. आणि काय लिहितात पत्रात? अहो पत्रात, अहो पत्रात लिहिते रमाई, हो पत्रात लिहिते रमाई, हो पत्रात लिहिते रमाई. माझी चिंता, माझी चिंता न करता शिका, हो माझी चिंता न करता शिका, माझी चिंता न करता शिका. मी हा परिवार सांभाळते, हो तुम्ही साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा, साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा, तुम्ही साहेब स्वतःला जपा. ऐका, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक गावचे सरपंच माझे पप्पा यांच्याकडून मला भेट मिळालेली आहे आणि या गीताचे कवी मनोज राजा गोसावी यांच्याकडून सुद्धा भेट मिळालेली आहे. धन्यवाद. आणि माता रमाई पत्रात लिहितात. उपाशी कधी मी धनी साहेब, अहो उपाशी कधी कधी मी शिपाकी खाईल, उपाशी कधी मी शिपाकी खाईल, उपाशी कधी शिपाकी खाईल. पण तुमची राम तुमच्या पाठीशी राहील, तुमचे राम तुमच्या पाठीशी राहील, तुमचे राम तुमच्या पाठीशी राहील. करू नका हो परवा, सांभाळते मी सर्व, करू नका हो परवा, सांभाळते मी सर्व, करू नका हो परवा, सांभाळते मी सर्व. ऐका, माझी मम्मी महाराष्ट्राची सुप्रसिद्ध गायिका गान कोकिळा त्यांच्याकडून सुद्धा मला धम्मदान मिळालेलं आहे. फक्त 100 आहेत, पण मला शिकवलंय, मोठी गोष्ट दिली मला. त्यांचे मानावे तेवढे
पप्पाने लय दिले, मम्मीने थोडे दिले. रमाई पत्रात लिहितात साहेब, तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. रमाई पत्रात साहेबांना म्हणतात, साहेब तुम्ही खूप शिकावं. आणि म्हणून सांगायचंय, मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. मनोज राजा गोसावी लिहितात, मम्मीच्या या युगामध्ये, आपण आपल्या आईला मम्मी म्हणतो, म्हणून मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. हं? मम्मीच्या या युगामध्ये आई शोधते मी. अरे गार झोप येईल अशी अंगाई शोधते मी. घडविला जिने या भारताच्या घटनेचा शिल्पकार, तुमच्यात माऊल्यानो अशी रमाई शोधते मी. अशी रमाई शोधते मी. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. नंदा मनोहर यांच्याकडून 50 रुपये. पदवी घेऊन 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 यावं, पण वेळेवर जेवण करावं. साहेबांना पत्रात लिहितात, साहेब वेळेवर जेवण करा. आपण आपल्या नवऱ्याला कसा मेसेज पाठवतो, नवरा बाहेर गेल्यावर आपलं पत्र नाही, आता मेसेज आहे, व्हॉट्सअप, फेसबुक. आपण आपल्या नवऱ्याला व्हिडिओ कॉल करायला सांगतो, कुठे बघतो, तिकडं काय दिसलं ते घेऊन यायला सांगतो. पण माता रमाई हे आपलं सन्मानाचं जे जीवन आहे, भारी भारीतल्या साड्या आहेत, ते माता रमाईचं कर्ज आहे, आपल्यावर उपकार आहे. माता रमाईने जर साहेबांकडे हट्ट केला असता तर आपली परिस्थिती काय असती. माता रमाई पत्रात लिहितात, साहेब तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. तुम्ही खूप शिकावं आणि विजयी व्हावं. पदवी घेऊन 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 यावं, पण वेळेवर जेवण करा. तुम्ही वेळेवर जेवण करा, फळ येईल तुमच्या तपा. मी हा परिवार सांभाळते, हो तुम्ही साहेब स्वतःला जपा. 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 शकुंतलाबाई घुडगे यांच्याकडून 100 रुपयाचं धम्मदान आहे. बघा साहेब, कष्टाची माझ्या अहो कष्टाची माझ्या, कष्टाची माझ्या चिंता नसुद्या. कष्टाची माझ्या चिंता नसुद्या. कष्टाची माझ्या चिंता नसुद्या. अहो कष्टाची माझ्या चिंतन नसुद्या, पण अभ्यासाकडं तुमचं लक्ष असू द्या. अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या. अभ्यासाकडे तुमचं लक्ष असू द्या. तुम्ही खूप शिका
ऐका, शेवट सादर करत आहे. बाबासाहेबांचं पत्र बघून माता रमाईला फार आनंद होतो आणि माता रमाई म्हणतात, साहेब पत्र आले तुमचे लई आनंद